नमस्कार. मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मला एका छोट्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त 3 किलोचा केक बनवून द्यायचा होता. 3 किलोमध्ये 2 केक करायचे होते. त्यामुळे मी 1.5 किलोमध्ये पायनॅपल फ्लेवर आणि 1.5 किलोमध्ये चॉकलेट फ्लेवर असे 2 केक बनवले. पायनॅपल फ्लेवरमध्ये 1 किलो आणि अर्धा किलो असे 2 स्पंज बेक करून घेतले आणि चॉकलेटचा 1.5 किलोचा केक मी बेक करून घेतला. केक बेक होईपर्यंत मी 5 कप स्टार व्हिप क्रीम बीट करून ठेवलं होतं. केक पूर्ण थंड झाल्यावर 1 किलो पायनॅपल केकचे लेयर कट करून घेतले. शुगर सिरपने सोक करून क्रीमवर पायनॅपल क्रश पसरवून घेतला. त्यानंतर हा पूर्ण केक क्रीमने कव्हर करून प्लेन केला आणि फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवला. त्यानंतर अर्धा किलोचा पायनॅपल केकसुद्धा याचप्रमाणे सेट करून घेतला. हा छोटा केक 1 किलोच्या केकवर उचलून ठेवला आणि पायनॅपल न्यूट्रल जेलने ड्रिप केला. त्यानंतर स्टार नोझलने अशा प्रकारे डिझाईन करून घेतली. केकच्या टॉपवर कडेने फ्लॉवर्स काढली आणि साईडला या प्रकारे डेकोरेशन केली. चेरीज ठेवल्यानंतर हा केक कंप्लीट झाला. यानंतर 1.5 किलोचा बेक केलेला चॉकलेट केक 3 लेअरमध्ये कट केला आणि शुगर सिरपने सोक करून त्यानंतर चॉकलेट सिरप व डार्क चॉकलेटचा वापर करून क्रीमने पूर्ण कव्हर केला. केक सेट झाल्यावर केकवरती चॉकलेट गनाश पसरवून अशा प्रकारे पिंक फ्लॉवर्स काढून घेतले. तीन तासांमध्ये माझे दोन्ही केक म्हणजे एकूण 3 किलो केक बेक करून डेकोरेशन करून पूर्ण झाले. आजचे हे दोन्ही केक तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि मालवणी लाईफस्टाईलला जरूर सबस्क्राईब करा.